आजची आमगेल स्पेशल रेसिपी काळ बिये सारूपकरी. काळ बिये सारूपकरी म्हणली कोळ्याक आमची गेल्यान तोंडा उदक येता. सो एंड ते पळ्यांची आणि रेसिपी ट्राय करून कशी जाला म्हण कमेंट करून सांगू का. जेव्हा काळी बी घालून एक सारूपकर करता. आता वेंचून दवरल्या एक तिंबट घालता हांव. मग्गेनी काळ बी घालल्या आता शिजेत घालता. समज एक 5-20 एक काढता. आता बी शिजल्या की पळयता. त्यातून सारू येता. मीठ घालता. सारू लायक घातली व्हायला पडा. लागल्याला त्याला गुंकार दवरला. लोसून घालता. सारूप पहिले कोणी घालता. मिसळी लसूण पण लसूण गावच्या ना ते जिथे सासम करपे हो 2 मेथी हिंगा उदा घालून पण घालता. लायक जाता. रेडी झाल्या. काळ बिये सारूपकरी रेडी झाला. तुम्ही वे ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट करून सांगू का. ऑथेंटिक आमची गेलेली रेसिपी. आमगेल चॅनलाक सपोर्ट करच्याक लाईक आणि कमेंट करायची आणि हे ऑथेंटिक रेसिपी तुमगेल फ्रेंड्स आणि फॅमिलीक शेअर करायची.